डांबरेमधल्या गांगो अनभवानी देवीच्या जत्रोत्सवासाठी खूप मोठी गर्दी इथे झालेली आहे। आपण बघतोय या जत्रोत्सवासाठी या गावातील तर मुंबई पुण्यामध्ये जे स्थायिक असलेली माणसं आहेत ती तर आलेली आहेतच। प्रत्येक घराघरामध्ये पाहुणे आहेत आणि आत्ता आपण बघतोय इथे या जत्रेसाठी जी आलेली मंडळी आहेत ते इथे मोठी लाईन आहे त्यांची दर्शनासाठी। या गांगो अनभवानी देवीच्या दर्शनासाठी तिची ओटी भरण्यासाठी अनेक माहेरवाशिणी इथे आलेले आहेत। ओटीचा कार्यक्रम आतमध्ये देवळामध्ये सुरू आहे आणि एकूणच जर आपण बघितलं तर याच्यामध्ये आपण बघतोय मुंबईतली लोकांचा जो लक्षणीय अशी आहे, प्रत्येक घराघरामध्ये असलेले जे कोणी मुंबईकर चाकरमानी आहेत ते आज अत्यंत आवर्जून ह्या जत्रेसाठी इथे उपस्थित आहेत। आपण बघतोय या जत्रेमध्ये लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत अनेक लोक ह्या जत्रेसाठी आलेले आहेत। आपण बघतो इथे छोटं बाळ पण आहे, त्या बाळाला सुद्धा घेऊन आलेले आहेत ते या जत्रेसाठी। या देवीच्या पायाशी हे बाळ त्यांना ठेवायचं असेल आणि त्याचा देवीचा आशीर्वाद घ्यायचा असेल त्यासाठी त्या बाळाला सुद्धा इथे घेऊन आलेत। आणि असे जी छोटी बाळं असतात त्यांना देखील इथे घेऊन येतात। दादा काय सांगा, छोटासा किती वर्षाचा आहे हा मुलगा? 9वा महिना चालू झाला। 9वा महिना सुरू आहे। ही तुमची म्हणजे हे तुमचं सासर आहे की माहेर आहे? आमचं गाव साकेडी आहे। आम्ही आता जत्रेला आलो आहोत। जत्रेसाठी साकेडीवरून हे डांबरे गावामध्ये आलेले आहे आणि 9 महिन्याच्या या छोट्याला सुद्धा या देवीच्या दर्शनासाठी ते घेऊन आलेले आहेत। निश्चितच प्रत्येक देवळाचा, प्रत्येक देवस्थानाचा एक वेगळा असा महिमा असतो आणि तो महिमा जाणून अनेक लोक या जत्रोत्सवाला येत असतात। आपण बघतोय मोठी लाईन आहे ह्या जत्रोत्सवासाठी। आतमध्ये ओट्या भरण्याचा कार्यक्रम सुरू आहे। एकूणच जे आतलं वातावरण आहे ते देखील अत्यंत भाविकतेने भरलेलं असं वातावरण आहे। आपण बघतोय तिथे तरंग सजवलेले आहेत। एक मोठी लाईन ह्या देवीच्या देवळाच्या बाहेरून आतपर्यंत आलेली आहे। सर्व वयोगटातली या जत्रेसाठी इथे आलेले आहेत। आपण बघतोय आता प्रत्यक्ष या देवीच्या गाभाऱ्यामध्ये आता प्रत्यक्ष या देवीच्या गाभाऱ्यामध्ये या तरंगांना त्यावरती असतात आणि हे तरंग घेऊन काही म्हणजे आहे त्याच्या साठी आणलं जाणार आहे भरताना दिसत आहेत।
आणि या इथे उजवीकडे आपण बघतोय हे तरंग वगैरे आहेत एकूणच ठेवण्याची जी काही जो काही प्रसंग आहे तो थोड्याच वेळा इथे होणार आहे. पाणी जे आहे ते वाजत गाजत या देवळामध्ये आणलं जाणार आहे. पोहळा इथे ठेवला जाणार आहे आणि अत्यंत भाविकतेने भरलेल्या अशा वातावरणामध्ये हा जो काही प्रसंग आहे हा किंवा ही जी काही घटना आहे ही अद्भुत घटना आहे ती थोड्याच वेळात इथे होणार आहे आणि त्याचे साक्षीदार होण्यासाठी अनेक लोक इथे त्या घटनेचे साक्षीदार होण्यासाठी ही जत्रा पूर्णपणे भरलेली आहे. आजूबाजूची दुकानं जी आहेत ती देखील भरपूर अशी आहेत आणि प्रत्येक दुकानावरती एकतर या जत्रेमध्ये असते चहा आणि भजी हा जत्रेतला एक महत्त्वाचा मेनू असतो आणि चहा आणि भजी खाण्यासाठी आवर्जून अनेक माणसं या छोट्या छोट्या दुकानांमध्ये जातात आणि इथे जे काही सगळं हे वातावरण असते ते एक वेगळ्या प्रकारे भारावलेलं असं असते आणि या भाविकतेने भरलेल्या वातावरणामध्ये अनेक भाविक इथे येतात या देवीच्या चरणी नतमस्तक होतात आणि आपले जे काही नवस असतील ते फेडतात या जत्रेमध्ये फिरतात. इथे जे काही दशावतारी नाटक असते त्याचा आनंद घेतात आणि सकाळी या जत्रेतल्या आठवणी घेऊन पुन्हा आपापल्या घरी मार्गस्थ होतात. निश्चितच मॅडम या जत्रेसाठी बहुसंख्य नागरिक आता यायला सुरुवात झालेली आहे म्हणजे भाविक यायला सुरुवात झालेली आहे आणि भाविक सकाळपासून येत आहे. आपण इथे आहोत ज्या ठिकाणी जो ही दीपमाळा आहे आणि ही दीपमाळा जी आहे या ठिकाणी जो कोहळा आहे या कोहळ्यामध्ये 500 पाणी ओतून ह्या दीपमाळेच्या वरती ठेवला जाईल आणि तिथे नंतर मी ही वारा म्हणजे जोराचा सोसाट्याचा वारा असला तरी तो कोहळा तेवत असतो आणि म्हणजे एवढा पेटतो की म्हणजे तो विझत नाही. हे त्याचं एक आश्चर्य आहे कारण पाण्यावर तो कोहळा पेटतो आणि पाणी असतं आतमध्ये हे महत्त्वाचं आहे आणि तो म्हणजे जो धार्मिक विधी आहे तो थोड्या वेळाने सुरुवातच होईल. पण प्रत्यक्षात हे सर्व आपण पाहतो की येथील जी जत्रा आहे जी अनुभवानी गांगो अनुभवानी डांबरे येथील ही देवीची जत्रा आहे ती जत्रा कशी भरलेली आहे. खूप दुकानं जी लहान मुलं ही खरेदीसाठी आलेली आहेत तसंच खेळणी जी लहान मुलांसाठी उत्साहाची जी खेळणी आपण पाहतो की त्या बाजूला जे लहान मुलं उड्या मारत आहेत आणि जत्रेचा आनंद लुटत आहेत कारण लहान मुलांना जत्रेत आल्यानंतर खेळणी असेल खेळणं असेल किंवा त्यांना उड्या मारणं असे खेळ खेळणे खूप आवडतात आणि ते हट्ट करतात आपल्या घरातल्याकडे. तशा पद्धतीने सगळं सुरू आपण पाहतोय आणि येथे जो मगाशीच पाहुणे मंडळींना जो प्रसाद झाला त्याचं देखील तेथे नियोजन सुरू आहे. एकंदरीत हे सर्व जो जे नियोजन आहे ते आता सध्या आपण लाईव्ह आपण आपल्या दर्शकांना दाखवतो आहोत. याच ठिकाणी या दीपमाळेवर काही तासांनी जे मानकरी आहेत ते कोहळा घेऊन या ठिकाणी ठेवणार आहेत. तेवत राहणार आहे आणि लहान मुलं ही जी गाड्याने खेळत आहेत खूप एक सुंदर त्यांना आकर्षण आहे. आपण बघतोय की लहान मुलं आनंद घेत आहेत. या डांबरे अनुभवानी जत्रेला येणारा प्रत्येक जो भाविक आहे तो खूप उत्साह आणि आनंद आहे. जी रांग आहे ती स्पेशली आपण जी रांग आहे ती खूप मोठी आहे. आता ही वाढत आहे. मगाशी कमी होती रांग. आपण जे काही भाविक आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कुठून आले असतील कारण सिंधुदुर्गातून येतात पण काही परजिल्ह्यातून येणारे पण भाविक आहेत बहुसंख्य. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कुठून आले आहेत काय त्यांचं मागणं होतं. काका कुठून आलात तुम्ही काय सांगाल. गारगोटी बुजरगड तालुका म्हणजे कोल्हापूर तालुक्यातून कोल्हापूर जिल्ह्यातून आलात. काय विशेष महती. विशेष काय नाही पाहुण्यांच्याकडे आलो मग देवाला जाऊया म्हणून आम्ही आलोय. ओके ओके हा पाहुणे इकडे तुमचे नातेवाईक आहेत. मुलगी आहे ना. ओके ओके हा काय तुम्ही माहेरवासिनी म्हणून तुम्ही इकडे आहात काय सांगाल महती. हा नवसाला पावणारी देवी आहे. आम्ही दरवर्षी येतो ओटी भरायला इथे गारगोटीवरून कोल्हापूरवरून. नाही इथे माझं वाघेरीतून आलोय आम्ही. ओके हा हा दरवर्षी आम्ही येतो नवसाची असते आमची. ओके म्हणजे गारगोटीवरून देखील आलेले जे भाविक आहेत ते आपल्याला कुठून आलात काय सांगाल. काय सांगाल आज ओटी भरायला देवीची. दरवर्षी येतो आम्ही ते हा. ओटी भरायला. काय आहे देवीची महती. हे रहिवासी आम्ही लगतच्या फोंडाघाटमधनं आलो आहे. हा दशकृषीची देवीची महती फार आहे. हा
आधी ती शिस्तबद्ध आधी दर्शन होतं बरोबर. आणि या लोकांनी चांगलं मेंटेन केलेलं आहे. आता तुम्ही बघा हळूहळू गर्दी वाढत चालणार आहे. रात्री 12-1 वाजता येणारं फुल होतं. विविध कार्यक्रम इथे असतात आणि देवी नवसाला पावणारी देवी आहे, तर प्रत्येक जण या देवीला येतच. आणि आम्हाला आमच्या दशकृषीला या देवीचा फार अभिमान आहे. देवीचा फार अभिमान आहे असं सांगतायत. हे फोंड्यातून जवळून आलेलं आहे. काय सांगाल कुठून काय देवीच्या दर्शनासाठी आज विशेष? देवीचं महत्त्व असं मोठं आहे ते. आयन अनुभवनी देवी म्हणून दरवर्षी येतो ओटी भरण्यासाठी. खूप रांग आता ही मोठी शेवटपर्यंत गेलेली आहे. आपण पाहतो आहे की बरेच जे भाविक आहेत ते आता या ह्याच्यासाठी आलेले आहेत. आपण आता पुन्हा जे आपले काही मानकरी गावातले आहेत त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार. पण आज महत्त्वाचा दिवस म्हणजे ह्या जत्रेसाठी जे आलेले भाविक आहेत ते मोठ्या प्रमाणात खूप ग्रामस्थ जसे येतात तसेच आजूबाजू गावातले काही प्रतिष्ठित नागरिक देखील ह्या जत्रेला भेट देत असतात. आणि आता सावंत काका इकडे बघा, काका इकडे बघा. हो, फोटो काढले. उमेश फोटो बघ, घेतो घेतो. एकच मिनिट. ओके ओके. काका इकडे बघा, इकडे बघा. हो आप्पा, असे काय घ्या काय रोला काय कसला काय तुमच्याकडे जागा असा होय. आपण बघतोय ह्या अनुभवानी देवीच्या जत्रेसाठी जसे आजूबाजूच्या पंचक्रोशीतले नागरिक येतात तसेच अनेक प्रतिष्ठित लोकही ह्या देवीच्या चरणी लीन होण्यासाठी येत असतात. आता आपल्याबरोबर आहेत सावंत पटेल समाजाचे अध्यक्ष BD सावंत. सावंतसाहेब, तुम्ही तुमचा यथोचित सत्कार ह्या सर्वच मंडळींनी केलेला आहे. आज देवीची जत्रा आहे. काय वाटतंय, तुम्ही दरवर्षी इथे येता, कसा अनुभव आहे तुमचा? मी आधी पहिल्यांदा प्रथमच या डांबरे गावामध्ये या देवीच्या जत्रेसाठी आलेलो आहे. पूर्वी मी मुंबईला असतो. योगायोग चांगला होता की आज ही जत्रा आहे, त्यानिमित्ताने मी 2 दिवस झाले इकडे आलेलो आहे. त्यावेळी समजलं, तेव्हा अशोक सावंतसाहेब यांनी मला फोन केला की आमची जत्रा आहे. तर म्हटलं येतो नक्कीच येऊ. आणि त्या निमित्ताने आपले भाऊबंद आहेत, बांधव आहेत, त्यांची आम्हाची ओळख झाली आणि एकामेकाला आम्ही ओळखतो आहे. तसंच याच्यापूर्वीसुद्धा आम्ही जवळजवळ 2007पासून आम्ही जे कोकणामध्ये 1392ला इसवी सन 1392ला आमचे जे पूर्वज कोकणामध्ये आलेले आहेत, तिथे आल्यानंतर जवळजवळ 1530 ते 1540पर्यंत आमच्या पूर्वजाने जवळजवळ 15 गावे
ही हे केलेली होती, राजसत्ता मिळवून त्यांच्या आपल्या वर्चस्वाखाली आणली होती. त्याच्यामध्ये हे आहेत गुणा गोविंदाने आणि सगळ्या समाजाला संघटित करून समाजाबरोबर रिलेशन ठेवून व्यवस्थित गावराटी कशी चालवती हे आमच्या सावंत पटेलांना चांगल्या प्रमाणे माहिती आहे. नक्कीच मगाशीच मी म्हटलं तसं की आपण असं म्हणतो की आत्ताचा तरुण वर्ग हा ह्या गावराठीकडे किंवा इतर ह्या ज्या काही धार्मिक गोष्टी असतात त्याच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष करतो, तो आपल्या कामामध्ये व्यस्त असतो. आज टेक्नोसेवी लोक झालेली आहेत, परंतु हे आत्ता इथलं जर वातावरण बघितलं तर त्याला कुठेतरी ते पूर्णपणे छेद देणारं असं आहे. आता जसं बी डी सावंत साहेबांनी सांगितलं की 1540 पासून बरोबर 1392ला हा समाज इथे आला आणि 1530 ते 1540 यामध्ये त्यांनी जे काही इथलं सावंत पटेल समाजाला एकत्रित करण्याचं जे काही काम केलेलं होतं ते आत्तापर्यंत अव्याहतपणे इथे सुरू आहे. आणि सगळे हे सावंत पटेल जे कोणी मानकरी किंवा सावंत पटेल हे जे काही आडनावाची जी काही लोक आहेत ती सगळी गुण्यागोविंदाने या सगळ्या छत्रछायेखाली इथे वावरत आहेत. याच्यापेक्षा वेगळं ते असं गावाचं एक आदर्श गावाचं किंवा आदर्श समाजाचं उदाहरण काय असू शकते?
नाव सांगा फक्त. आई अनुभवणी मध्ये मंगेश त्यांनी आम्हाला लेकराची तब्येत बरी नव्हती त्यावेळी तुझ्याकडे पाच नाराचा तोरण बोलला होता नवत मानवतो सुद्धा मान्य करून घ्या सांभाळ कर माझ्या आई. पुढे चला चला त्यांना आणा गायचा कोणक्यात मारायला सगळीकडे जरा व्यवस्थित राहा. लाईव्ह चालू आहे. लाईव्ह चालू आहे. मानकरी बरी
चला पटपट चला पटपट चला ही वायर घे तिकडचं बोर्ड आला पुढे चला पुढे चला लावू शकतो
प्लीज चला पटपट खूपच गर्दी झाली आहे. चला पटपट खूप गर्दी गरीबी असेल ना जात नाही पटापट काढू काढू पाया खाली खेळली चला पल्लवी आपण
निकम झाला पाहिजे वोटी मान करून दया कर अजित पठारी निकम नाव सांगे वसंत निकम झाला पाहिजे वोटी मान करून दया कर उत्तम निकम झाला पाहिजे वोटी मान करून दया कर वसंत निकम झाला पाहिजे वोटी मान करून दया आई अनुभवनी माते रक्षा दाखवले करून गाडी लावतो नवाजा आई अनुभवनी माते सोनीताई मान करून दया कर येतच नाही काय झालं नाही नाही मी येत नाहीये
त्यांच्या मनातील इच्छा अपेक्षा पूर्ण कर. जो काही शासकीय बाबतीत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव देत असाल किंवा त्यांच्या हातून काही प्रयत्न करत असाल ती तू मोक्ष कर आणि त्याचप्रमाणे त्यांच्या उभं आयुष्य दीर्घायुष्य कर, रक्षण रखवाली करून सदैव तिच्या पाठीशी उभी राहत.
राजभवनीमध्ये गाडी दादाबाजी विद्यमान करून द्या. गेट जवळ गर्दी लाईन गेली हा.
ज्यांचा पाया पडून झालं नाही आई अनुभवने माते प्रवास आज करून सांभाळतो आज प्रवास झाल्यामध्ये वडे बात करून दया कर इकडनं ओपन करा इकडनं ओपन करा अप्पा ओपन करा 2 लाईन चला काम करून द्या
बंद करावी. कसं नाही आम्ही करता लावलं अर्थच नाही. स्पीकरवाला पुढच्या वर्षी नाही करायचं. ऐकलं का? मी सांगतो जो स्पीकरवाला पुढच्या वर्षी आता नाही करायचं. नाही ना, मी 100 वेळा सांगून झालोय. पुढच्या वर्षी आपल्या स्पीकरवाला नाही पाहिजे. किती गाडी लावायचा? नाही गाडी लावची तर 4 गाडी आता नवच नाही झाला पाहिजे. ए सुशील काय रो सुशील स्पीकर बंद कर म्हणून सांगा. त्याला सांग तुझं स्पीकर घेऊन स्पीकर तुला जर गाणी देवीचे लावायचे नसतील तर स्पीकर बंद कर म्हणून सांग. मान्य करून घे रक्षा नकोवाले करून सांभाळतो. हात पेटीचा ठेवला मान्य करून घे रक्षा नकोवाले करून सांभाळतो. गोडेकर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ज्या जत्रेची हे डांबरेवासी अत्यंत आतुरतेने वाट बघत असतात ती आज देव दीपावलीच्या दिवशीची गांगो अन भवानी मातेची ही जत्रा आज सुरू झालेली आहे. आपण बघतोय ह्या जत्रेसाठी अनेक लोक ग्रामस्थांबरोबरच बाहेरून पंचक्रोशीतून दशक्रोशीतून आलेले अनेक नागरिक अनभवानी देवीचं दर्शन घेण्यासाठी इथे आलेले आहेत. आणि माझ्या पाठी आपण बघतोय इथे लाईन लागलेली आहे दर्शनासाठी. एकूणच हे वातावरण, हे प्रसन्न वातावरण कसं काय आहे, ही जत्रा काय आहे आणि या जत्रेचं जे महत्त्वाचं असं वैशिष्ट्य आहे की 5 शेर पाणी जाळणारी देवी असं जे ह्या जत्रेचं वैशिष्ट्य आहे ते वैशिष्ट्य आज रात्री आपण इथे बघणार आहोत. आणि कोहळ्यामधील पाण्यावरती रात्रभर तेवणारा दिवा हे जे काय कसं केलं जाते किंवा हे नक्की काय आहे ते देखील आज आपण बघणार आहोत. या देवीचा महिमा अद्भुत तर आहेच, परंतु त्याचबरोबर ह्या अनोख्या अशा प्रथेमुळे, अनोख्या अशा ह्या पद्धतीमुळे ही जत्रा वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे. अनभवानी देवीच्या ह्या जत्रेतला एक वेगळा असा क्षण जर बघायचा असेल तर आत्ता आपण जी पाठीमागे पंगत बसलेली आहे तोच असेल. या अनभवानी देवीचे जे मूळ स्थान आहे ते इथून एक 2 किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथे सकाळी त्या देवीची यथोसांग अशी पूजा केली जाते. तिथे एक खारा नैवेद्य केला जातो आणि तो जो नैवेद्य असतो तो इथे येणाऱ्या पाहुण्यांना दिला जातो. आणि ही पंगत जी असते ही देवळातच बसलेली आहे. अक्षरशः ह्या देवीच्या बाहेर जो काही सभामंडप आहे तिथे ही पंगत बसलेली आहे. एकूणच ही काय प्रथा आहे आपण विचारूया. दादा, संतोष दादा, ही आता आपण बघतोय जेवायला माणसं बसलेली आहेत आणि हा खारा नैवेद्य आहे. देवीच्या सभामंडपातच हे बसलेले आहेत. काय प्रथा आहे, काय सांगाल? ही प्रथा परंपरेत चाललेली आहे, आमच्या पूर्वजापासून चालत आलेली आहे. आणि इथे पहिला मान आम्ही पाहुणे मंडळींसाठी देतो. जो खारा नैवेद्य तिकडून त्या उगमस्थानी जो करून आणला त्याचा इथे जो बनवल्यानंतर आता जे गावात असलेले पाहुणे मंडळी, इलेले पाहुणे मंडळींना पहिली पंगत म्हणून ही तिथे दिली जाते. त्या पंक्तीला जेवढे पाहुणे बसतील ते त्यांना जेवण देऊन नंतर मग गावातील सगळे जे काही लोक असतील वाडीतील प्रत्येकाच्या वाडीमध्ये तर एक निवेद म्हणून एक वाडी प्रत्येकाच्या घरमटी घरपोच दिली जाते. हा एक इथला प्रथा आहे जो परंपरेत चालत आलेली आहे. बरोबर आहे. म्हणजे पहिल्यांदी परंपरेने ही प्रथा चाललेली आहे. त्याच्यात काही कधीच हे होत नाही, खंड पडत नाही आणि ते वर्षानुवर्ष हे चालू आहे. बरोबर. आपण बघतो जत्रा किंवा या देवीचा वार्षिक उत्सव म्हटला की अनेकांना उत्साह असतो आणि त्याच उत्साहामध्ये ही देखील जत्रा आज सकाळपासून सुरू झालेली आहे. आज देव दीपावलीचा अत्यंत सुंदर असा दिवस आहे. देव दिवाळी म्हणजे देवांची दिवाळी असं म्हटलं जाते आणि ह्या देव दिवाळीला या पाहुण्यांना अन्नदान करणं हे खरंच सौभाग्याचं प्रतीक आणि हे या ग्रामस्थांना मिळालेलं आहे. आणि त्याचं एक सुंदर असं द्योतक या पंक्तीमध्ये आपण बघतोय. आपल्याबरोबर विजयकुमार आहेत, उर्फ बंडूजी आहेत. बंडूजी,
खूप चांगली प्रथा आहे. खूप छानपणे सगळेजण म्हणजे बसलेले आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आहे. प्रथा तर आहेच, परंतु आजच्या जीवनाशी किंवा आजच्या दिवसाशी किंवा आजच्या ह्या आपल्या जगरहाटीशी याचा संदर्भ तुम्ही कसा लावाल? हां, आता कसं झालं आहे की दिवसेंदिवस आपण आधुनिक होत चाललेलो आहोत आणि जुन्या परंपरा आजची पिढी विसरत चाललेली आहे असं लोक म्हणतात. परंतु खऱ्या अर्थाने ह्या पिढ्या आता नवीन म्हणजे जुन्या ज्या परंपरा आहेत ते नवीन पिढी खऱ्या अर्थाने त्याला ऊर्जित अवस्था देत आहे. त्याचंच हे लक्षण आहे. कारण वर्षभर या प्रसादासाठी लोक वाट बघत असतात आणि असा प्रसाद मिळाल्यानंतर ते खरोखर धन्य होतात आणि ते आमच्याकडे आले, आमच्या इथे देवीचं दर्शन घेऊन हा महाप्रसाद घेतला की आम्हालाही सर्व गावकऱ्यांना तो आनंद मोठा आहे. नक्कीच आपण बघतोय जसं बंडूजींनी सांगितलं की तरुण पिढी याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करते की काय, पण तू माझ्याबरोबर आता सर्व वयातली माणसं आहेत. इथे बबलू सावंत आहेत, यंग आहेत, आपले बंडूजी आहेत, यंग आहेत, संतोषदादा आहेत, ते सुद्धा यंग आहेत आणि त्याचबरोबर इथे बुजुर्ग मंडळीसुद्धा आहेत. त्यांचा जर विचार केला तर निश्चितच या प्रथा परंपरा या लोकांकडून या तरुणांकडे आल्या आणि त्या अव्याहतपणे पुढेही सुरू राहणार आहेत. इथे जत्रेला आलात, कुठून आलात, काय सांगता? आम्ही हुंबरट गावातून आलो आहे आणि दरवर्षी आम्ही इथे डांबऱ्याला येतो. ॲक्च्युली माझे जे सासरे आहेत त्यांचं हे मामाचं गाव आहे. तर काल हुंबरटची जत्रा होती आणि आज त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच डांबऱ्याची जत्रा असते. त्यामुळे आम्ही दरवर्षी इथे या मंदिरात आवर्जून येतो. माझं नाव सुकन्या अक्षय दळवी. आम्ही कोंडिया गावातून आलो ओटी भरायसाठी. हां, यंदाच आली आहे मी. हां, काय करणार, मुलांना बाळांना आपलं सुरक्षित ठेवा, असं आशीर्वाद द्या, आपले चांगले नोकरीत वाकरीला लावा चांगलं, बस एवढीच आहे. तुम्ही इथे जत्रेसाठी येता, काय सांगाल देवीकडे बद्दल माहिती? ह्या देवीचं आम्ही दरवर्षी इकडे येतो. ह्या देवीची अशी आख्यायिका आहे की ही नवसाला पावते, पंचक्रोशीत फार प्रसिद्ध आहे. काय वाटतं इथे आल्यानंतर? खूप छान वाटतं आणि एक समाधान वाटतं आलेल्याचं. कुठून आलात, नाव काय आपलं? फोंडाघाट, स्नेहा संजय सावंत. मी शिवाजी विठ्ठल सावंत, डांबरे गावाचं मंडळाचा सदस्य आहे आणि मी दैसाला राहतो. दैसावरून जेव्हा माहीत पडलं की यावर्षी देवळाली नेहमीसारखी होते, तर मग स्फूर्तीने माझी मिसेस आजारी असते पण आम्ही आलो. तुम्ही आजारी असताना देखील या देवीच्या दर्शनासाठी आलाय, काय सांगाल? त्या आनंद होतो आपल्याला, आपलं दुःख बिक नाहीचं होतं. आज ओटी भरताय, देवीची महती खूप आहे, त्याबद्दल माहिती आहे, आम्ही गावचे जाऊ. ती म्हणजे ह्याला नवसाला पावणारी आमची देवी आहे. आपण जे नवस करू ना ते आम्हाला देते, पूर्ण करते देवी. हो. असताना देखील या देवीच्या दर्शनासाठी आलाय, काय सांगाल? त्या आनंद होतो आपल्याला, आपलं दुःख बिक नाहीचं होतं. आज ओटी भरताय, देवीची महती खूप आहे, त्याबद्दल माहिती आहे, आम्ही गावचे जाऊ. ती म्हणजे ह्याला नवसाला पावणारी आमची देवी आहे. आपण जे नवस करू ना ते आम्हाला देते, पूर्ण करते देवी. हो. या जत्रेचं जे सगळ्यात महत्त्वाचं असं जे वैशिष्ट्य आहे ते आहे कोहळ्यामधील पाण्यामध्ये रात्रभर तेवणारा दिवा. असं म्हटलं जाते की 5 शेर पाणी जाळणारी देवी, असंच ही जी घटना आहे त्याचं वर्णन केलं जाते. इथल्या ग्रामस्थांच्या तोंडात सुद्धा 5 शेर पाणी जाळणारी देवी असंच वर्णन असते. एकूणच ही प्रथा काय या संदर्भामध्ये मी आणि आमचे कणकवलीचे बातमीदार उमेश बुचडे यांनी थोडंसं इथल्या ग्रामस्थांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा अनेक चांगल्या अशा बाबी या संदर्भातल्या आम्हाला माहिती झाल्या. उमेश, ही जी काही 5 शेर पाणी जाळणारी देवी अशी हिची जी काही ख्याती आहे, नक्की काय करतात, काय आहे? आपण बघतोय पाठीमागे दीपमाळ आहे आणि ह्या दीपमाळेला दोन्ही बाजूनी शिड्या लावलेल्या आहेत. काय नक्की करणार आहे तिथे? मॅडम काय झालं आहे माहिती आहे, हे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे म्हणतो की शिर्डीचे साईबाबांनी पाण्यावरती दिवे पेटवले, असं एक आपल्याला आख्यायिका आहे किंवा इतिहास आहे किंवा आपण ते ऐकिवात आहे. पण आपण आता या सिंधुदुर्गामध्ये, आपण कणकवलीमध्ये आणि या डांबरे गावामध्ये पाण्यावर
जे 500 पाण्यावर कुवाळ्यामध्ये एक वात पेटवली जाते आणि ती पाण्यावर पेटते. म्हणजे असे एक आपल्यासाठी पण एक बघण्यासारखंच आहे आणि हा तो सोहळा आज येथे या डांबरे गावामध्ये अनुभवानीच्या मंदिरामध्ये होणार आहे. त्यामुळे बरेच जण हे भाविक आहेत ते इथे बघण्यासाठी येत आहेत. आता जत्रेला खरं तर सुरुवात झाली. प्रत्येक माहेरवासिनी असतील, इथले गावातले लोक ग्रामस्थ असतील, ते ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरुवात झालेला आहे. पण सकाळपासून या जत्रेला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली होती. आज रात्री म्हणजे सायंकाळी आता थोड्या वेळाने पालखी सोहळा होईल. पालखी सोहळा जो असं पूर्ण 5 फेऱ्या मारेल आणि त्याच्यानंतर येथे जी हा जो चौतर आहे, म्हणजे ह्याचं जो उभा जो चौतर आहे, दोन्ही बाजूने शिड्या अशासाठी लावल्या की ग्रामस्थ जे मानकरी आहेत ते मानकरी याच्यावर चढून तो कुवाळ्यामध्ये जी वात असते आणि 500 पाणी ओतलेलं असतं आणि ते एका बाजूच्या म्हणजे जुनी जी आपली उगमस्थान आहे मंदिराचं, त्या तिथून ते पाणी आणलेलं असतं आणि ते मंदिराचं पाणी असतं त्या कुवाळ्यामध्ये ओतलं जातं. आणि नंतर इथे येऊन मानकरी जे आहेत ते त्या वरच्या ह्याच्यामध्ये तो कुवाळा ठेवला जातो आणि त्याच्यानंतर तो कुवाळा म्हणजे इतका वारा असेल किंवा काही हे असेल तरी तो पेटतो आणि त्याची ज्योत मोठी असते आणि ती इथल्या आजूबाजूच्या सर्व नागरिकांनी आम्ही म्हणजे पंचक्रोशीला सर्वांनी सगळं ऐकिवात आहे की तो रात्रंदिवस पेटत असतो. त्यावेळी म्हणजे पूर्ण रात्र तरी पेटतोच. म्हणजे एवढी अशी ख्याती आहे या मंदिराची. त्यामुळे खूप जे येणाऱ्या भक्तांना हे खूप आकर्षक आणि त्याच्यासाठी खास हे बघायला येणारे जे भक्तगण असतात. मॅडम बरोबर आहे. एकूणच जर आपण बघितलं तर कोहळ्यामध्ये म्हणजे जो कोहळा असतो तो आतून कोरला जातो आणि त्याच्यातलं जे काय आहे ते काढलं जाते आणि जो पोकळ कोहळा असतो त्यामध्ये इथलं देवीचं जे मूळ उगमस्थान आहे तिथून वाजत गाजत ते पाणी 5 शेर पाणी आणलं जाते आणि त्या कोहळ्यामध्ये ओतलं जाते आणि तो कोहळा या दीपमाळेच्या वरती ठेवला जातो. आणि ही घटना बघण्यासाठी शेकडो ग्रामस्थ इथे त्यावेळेस उपस्थित असतात. शेकडो लोक आपल्या डोळ्यांनी ही घटना स्वतः बघत असतात आणि हे जे काही मानकरी आहेत हे तो कोहळा ठेवतात, ती वात पेटवतात आणि ती वात रात्रभर तशाच पद्धतीने पाण्यामध्ये जळत असते. खरंच एक अद्भुत अशी घटना आहे. आपण नेहमी म्हणतो की प्रत्येक गोष्टीला शास्त्रीय आधार आहे किंवा शास्त्र आपण बघतो, परंतु काही गोष्टी अशा असतात की त्या अद्भुत अशा असतात, त्याची कारणं आपल्याला कधीच मिळत नाही. आणि त्यातलंच हे एक गांगो अनुभवानी मातेच्या जत्रेतलं हे एक अत्यंत आगळं वेगळं असं उदाहरण आहे.